संगमेश्वर मैदानामध्ये आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत. सालाबादप्रमाणे यावर्षी देवीच्या मैदानावर महाप्रसाद आयोजित केला आहे. या महाप्रसादाचे कोणी दानशूर व्यक्तींना कोणी आनंदाच्या स्वरूपात काय ठेवलेले असतील तरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी साधायचं आहे. ज्या जोडण्याला होमसाठी बसायचं असेल त्या जोडण्याने आपण ती नावे देवीच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांची सुरुवात करायची आहे. कार्यकर्त्यांना लक्षात येते गोल राऊंड करायचं आहे. गोल राऊंड कधी आपल्याला कार्यकर्त्याला नंबर विनंती आहे की ताज्या रसिकांचा गोल राऊंड करायचा आहे. गोल राऊंड करा. गोल राऊंड वाढत आहे. गोल राऊंड
आपल्याकडून सोमवारी होणाऱ्या देवीच्या महाप्रसादासाठी 100 किलो कापूर आलेला आहे. ज्या कोणाला दर्शन व्यक्तीला या ठिकाणी काही द्यायचं असेल आता त्याच्यासोबत कधी कृपा करून आपल्याला मार्ग संपर्क साधायचा.
चाललंय जरा आवाज कमी करा ना, बाकी लोकांना डिस्टर्ब होतं. ब्राह्मणचे सार्वजनिक व्यवहार मंडळाच्या आधारस्तंभ माननीय महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय नितेश सोनकर यांचं इथं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक तसेच ज्येष्ठ नेते त्यांचंही मंडळात आगमन झालेलं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचंही मंडळामध्ये आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. आमचे सहकारी त्यांचंही इथं आगमन झालेलं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
विश्वासात करतील. नागपुराच्या बाहेर वेगळं काम करते किशोर गोवारी. नागपुराच्या बाहेर काम करते किशोर गोवारी यांचा सुद्धा
शेवटचे 10 मिनिटं देण्यात येत आहे तरी त्याचा लाभ घ्या. लहान मुलांनी बाजूला जायचे.
हॅलो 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी हे चालू करे कोण भांडण करत असेल त्यांनी बाहेर निघायचं त्याला काय असेल ते हॅलो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे हॅलो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे त्यावेळी ज्यांची बक्षिसांसाठी नावे घेतली जाते त्यांनी स्टेजवर यायचे प्रभावती तांबे कुठे असतील त्यांनी स्टेजवर येऊन आपलं बक्षीस घ्यायचं आहे वरती आहे हॅलो वरती आहे नितीन आहे कुठे असाल तर त्यांनी स्टेजवर यायचे सायराज गोळे प्रभावती तांबे यांच्या शिंदे मॅडम यांच्या हस्ते प्रभावती ताईचा सत्कार होत आहे तसेच मंडळाच्या अध्यक्षा सविता पाटील यांच्या हस्ते सायराज गोडे सिद्धेश कुमार मंडळाच्या अध्यक्षा सविता पाटील यांच्या हस्ते सिद्धेश कुमार यांचा सत्कार होत आहे प्रत्यक्षा गौरव श्रुती पाटोळे गायकवाड साहेब गायकवाड शास्त्री श्रुती पाटोळे गायकवाड यांच्या हस्ते श्रुती पाटोळे यांचा सत्कार होत आहे भारती जैन
असते भारती जवानी यांची. सिद्धी कैलास सुर्वे, सिद्धी कैलास सुर्वे, आरती जाधव, आरती जाधव, आरती जाधव, दीपक विश्वकर्मा, धन्यवाद.